श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज स्वामी तुमच्यावरती कृपा करणार आहेत म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे मंत्राच्या रूपात स्वामी आज तुम्हाला प्रचिती देत आहेत जो कोणी प्रामाणिकपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा मंत्र खऱ्या मनाने ऐकतो त्याच्या घरी गरिबी कधीच येणार नाही हा मंत्र ऐकताच तुमची स्वामींवरील भक्ती छतपट्टीने वाढते जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर या मंत्राचा अनादान करू नका मनामध्ये चांगली इच्छा ठेवून स्वामींवरती विश्वास ठेवून हा मंत्र ऐका भक्तांनो आजचा दिवस खूप सुंदर आहे अनेक वर्षांनी असा योग आला आहे स्वामीचा चमत्कारिक मंत्र आपल्याला मिळालेला आहे हा मंत्र तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करू शकतो महाराज आपल्याला इतकं बदलवून टाकील की आपण स्वतःलाही ओळखू शकणार नाही मनापासून मागितलेली इच्छा पूर्ण केली जाईल स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील चला तर मग बघताना आपल्या आयुष्यात चमत्कार घडून आणणारा मंत्र कोणता आहे ते पाहूया स्वामी भक्तांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा ब्रह्मांड नायक त्रिगुणात्मकाय नमहा ब्रह्माण्डनायक त्रिगुणात्मकाय नमः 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 ब्रह्माण्डनायकत्रिगुणात्मकाय नमः ब्रह्माण्डनायक त्रिगुणात्मकाय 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 नमः